साव मलं समुट्ठितं तदुत्थाय तमेव खादति एवं अतिधोनचारिणं सानी कम्मानी नयंती दुर्गती। लोखंडावर चढलेला गंज लोखंडापासून उत्पन्न होऊन त्यालाच खाऊन टाकतो, त्याप्रमाणे शहाण्या माणसाच्या शुद्ध आचरणाचे अतिक्रमण करणाऱ्या मनुष्याला त्याची स्वतःचीच कर्मे दुर्गतीला नेतात। अर्थकथा। एक भिक्षू अपचनामुळे आजारी पडला आणि मरण पावला। मरणापूर्वी त्याच्या मनात त्याच्या नव्या जग्याबद्दल त्याला खूप आसक्ती निर्माण झाली होती। त्याप्रसंगी बुद्धांनी वासनेच्या वाईट परिणामांविषयी उपदेश दिला।